So what we are going to do is that one, we are going to start crime and economic condition ह्याचं एकमेकांशी असलेलं co-relationship आपण डिस्कस करतोय. ओके, criminologists try to explain the crime in the terms of economic condition through what they call as the economic determinism. It words especially crime आणि इकॉनॉमी, लॉ आणि इकॉनॉमी याला जोडणारा स्ट्रॉंग ऑथर कोण लक्षात आहे तुम्हाला? प्री लॉ स्टुडंट जेवढे आहेत सगळ्यांना लक्षात असेल, कार्ल मार्क्स हा सगळ्यात आतापासून स्ट्रॉंग पर्सन है. ढूंढ रहे वो कॉजेस किधर है? मैं बताती हूँ, मैं आपको पेज नंबर बता दूंगी. हाँ, इन द वर्ड ऑफ कार्ल मार्क्स क्या कहता है देखो, इकोनॉमिक कंडीशन डिटरमाइन द जनरल कैरेक्टर of the social, political and spiritual process of the life. इकोनॉमिक कंडीशंस की वजह से हमारी सोशल, पॉलिटिकल, स्पिरिचुअल प्रोसेस ऑफ लाइफ बहुत बार क्या होती है, डिसाइड होती है. एंड द चेंज ऑफ इकोनॉमिक फाउंडेशन, द एंटायर सुपरस्ट्रक्चर इज ऑल्सो रॅपिडली ट्रान्सफॉर्म. इकोनॉमिक कंडिशन बदलल्या की बाकी वरची सगळी सुपरस्ट्रक्चर काय होते सांगा, तर चेंज होते तिथं. एक सोपं साधं एक्झाम्पल बघा, काय तुम्ही पण आता कदाचित आजूबाजूला ऐकलं असेल की या कोरोनामुळे बऱ्याच जणांचं काम गेलं त्यामुळे आता सध्या बरीच कामं अजूनही बंद आहेत. त्यामुळे काम नाही, त्यामुळे क्राईम वाढेल. मग कनेक्शन कसं झालं बघा, काम नाही म्हणजे आता पैसा येणार नाही, पण गरजा तर बंद होणार नाहीत ना. ज्या गरजा लागणार आहेत त्या गरजा तशाच कंटिन्यू राहणार आहेत तिथं. मग त्या गरजा भागवण्यासाठी आपोआप माणूस कशाकडे जाईल सांगा, तर क्राईम कडे वळेल तिथं. सो बाय दॅट वे की इकॉनॉमी आणि क्राईमचं एक दुसऱ्याशी कनेक्शन आहे. अरिस्टॉटल, ग्रीक फिलॉसॉफर, कॉमेंटेड द पॉवर्टी एंडेंजर द रिव्हॉल्युशन. गरिबीतनं बऱ्याचशा क्रांती होतात, क्राईम होतात गरिबीतनं. अँड क्राईम ओरिजिनेट फ्रॉम द पॉवर्टी. इव्हन क्राईम कशातून ओरिजिनेट होते सांगा, तर पॉवर्टीतून ओरिजिनेट होते. सो इथून इथपर्यंत काय करा, तर मटेरियल तुम्ही लक्षात ठेवा तिथं. आणि मग त्यातच आपण काय करायचं, तर थोडस फर्दर पुढे जायचं. आणि फर्दर पुढे जाताना त्याच पॉइंटला एक्सप्लेन करताना हे हेडिंग तेवढं घ्यायचं, स्मॉल ए करायचं याला, आणि स्मॉल ए करून हे हेडिंग तेवढं घ्यायचं. काय हेडिंग आहे ना, रिलेशनशिप बिटवीन इकॉनॉमिक स्ट्रक्चर अँड क्राईम. इकॉनॉमिक स्ट्रक्चर आणि क्राईम मध्ये काय रिलेशनशिप आहे बघा. द रिलेशनशिप बिटवीन इकॉनॉमी अँड क्राईम इज इनवर्स. दॅट इज when economic conditions are favorable, the incidence of crime is comparatively low. Economic condition चांगली असली ना की क्राईम रेट काय असतो सांगा, तर कंपॅरेटिव्हली कमी असतो. आणि मंदी असली की क्राईम रेट थोडा जास्त असतो. बट इन द टाइम ऑफ इकॉनॉमिक डिप्रेशन, क्रिमिनॅलिटी रेकॉर्ड अँड अपवर्ड ट्रेंड. एवढंच घ्यायचं बस. मुद्दा कव्हर झाला, आपल्याला पॉइंट काय झाला तर इनफ झाला तिथं. नंबर 2 बघा काय लिहिलं तिथं, द रिलेशनशिप बिटवीन इकॉनॉमिक स्ट्रक्चर अँड द क्राईम. इकॉनॉमिक स्ट्रक्चर आणि क्राईम मध्ये डायरेक्ट आणि पॉझिटिव्ह रिलेशनशिप आहे. ओके, दॅट इज टू से क्रिमिनॅलिटी बिंग अन एक्सटेन्शन ऑफ द नॉर्मल इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी इन्क्रीज ऑर डिक्रीज विथ द राईज ऑर फॉल इन इकॉनॉमी. बस. इकॉनॉमी मध्ये राईज झालं की क्रिमिनॅलिटी कमी होईल, इकॉनॉमी मध्ये फॉल झालं की क्रिमिनॅलिटी काय होईल सांगा, तर वाढेल. असे काय होतात तर सिच्युएशन इकॉनॉमीमुळे क्रिएट होतात तिथं. मग त्यात परत स्मॉल बी छोटासा पॉइंट करायचा, मॅरेक्झिस्ट थेरी. क्राईम आणि इकॉनॉमी ह्याला कनेक्ट करताना ए पॉइंट केला रिलेशनशिप, बी पॉइंट काय करणार सांगा, तर मॅरेक्झिस्ट म्हणजे कोणाची थेरी सांगायची आपल्याला, कार्ल मार्क्सची. मॅरेक्झिस्ट have propounded the view that the crime emerged solely out of the capitalist domination of the society. Pre-law student, if you remember, capitalist भांडवलशाही. समाजामध्ये दोन वर्ग आहेत, एक आहे भांडवलदार दॅट इज कॅपिटलिस्ट, आणि सेकंड वन इज अ लेबर क्लास. आणि कॅपिटलिस्ट क्लास हॅज ऑलवेज एक्सप्लॉयटेड द लेबर क्लास. आणि मग त्यातून लेबर क्लासनं क्रांती किंवा रिव्हॉल्युशन करायचा प्रयत्न केला आणि त्यातून गुन्हा झाला. अंडर सच अ सोसायटी द अप्पर क्लास कॅन एक्सप्लॉइट द वीक, पुट देम इन अ फिजिकल डेंजर. अप्पर क्लास या खालच्या लोकांना धोक्यात टाकतो अँड ट्रान्सग्रेस देअर ह्युमन राईट्स आयदर विथ द इम्प्युनिटी और विथ द लाइटर पनिशमेंट. त्यांचे ह्युमन राईट्स कायम ट्रान्सग्रेस म्हणजे उल्लंघन करत असतो. मॅरेक्झिस्ट बिलीव्ह अनफेअर डिव्हिजन ऑफ द लेबर अँड कॅपिटल. आणि मग यातूनच वाद झाले की गुन्हे घडतात. वुड इव्हेंच्युअली लीड टू द कॉन्फ्लिक्ट बिटवीन द रिच अँड द पुअर अँड फायनली ओव्हरथ्रो अ कॅपिटलिस्ट आयडियल्स. इन रिझल्ट काय होतं सांगा, तर कम्युनिझम वुड रिप्लेस द कॅपिटलिझम. ह्याची काय गरज नाही इन रिझल्टची, आयडियल्स पर्यंत घ्या फक्त बस. आपल्याला जेव्हा आपण इकॉनॉमिक कंडिशन आणि क्राईम एक्सप्लेन करतो त्यावेळेला मार्क्सचं नाव यायला पाहिजे आपल्या उत्तरामध्ये. त्यामुळे कार्ल मार्क्सची थेरी छोटीशी आपण तिथे काय केली तर मेन्शन केली. तसंच सेम
when we explain economic condition and a crime, we must use the name of the bonger. Okay, so we are going to make a small C point. त्यातच crime and economic condition point मध्ये कुणाचं नाव टाकलं सांगा तर bongers. हा, let's see. Bonger's contribution to the criminology in explaining the interrelationship of crime and economic condition deserve a particular mention. ह्याचं खूप मोठं स्थान आहे या theory मध्ये. He derived the conclusion after the intensive research study of economic condition prevailing in a direct socialist countries in the first half of the 20th century. He stated that the modern age is a period of capitalistic economy. Modern age कशाचा period आहे सांगा तर capitalist economy आहे. Bonger concluded capitalism was one of the potential cause for criminality. हे जे भांडवलदार लोक आहेत ते लेबर क्लास वरती जो अन्याय करतात हा आणि त्याच्यामुळं बऱ्याचदा गुन्हे काय होतात तर घडतात. पोटेन्शियल कॉज ऑफ क्रिमिनॅलिटी कोण आहे सांगा तर भांडवलशाही कॅपिटलिझम. हा, बिकॉज द सिस्टीम क्रिएटेड अन ॲटमॉस्फिअर फॉर प्रमोटिंग द कॉज ऑफ क्रिमिनॅलिटी because the system created because the system created an atmosphere for promoting the cause of criminality. तेच वाक्य रिपीट झाले तर हे फक्त इथपर्यंत काय करा तर घ्या तुम्ही हा आणि मग खाली एक एक ओळ फक्त. Thus, while explaining the correlationship between the economic condition and crime, W.A. Bonger काय conclusion काढलं बघा. Number 1, he prepared a statistical data आणि त्यांना डेमॉन्स्ट्रेट केलं that almost 79% of the criminal belong to the non profitable class. जवळजवळ 79% हा जे गुन्हेगार आहेत ते गरीब असतात, नॉन प्रॉफिटेबल क्लासला बिलॉंग करतात. म्हणजेच thus he tried to establish the relationship between poverty and delinquency. म्हणजे गरिबी आणि गुन्हेगारी या दोन्हीमध्ये नक्कीच रिलेशनशिप आहे. हा, नंबर 2 पॉइंट. Bonger further observed, काय ऑब्झर्व केलं सांगा, influence of economic condition on the delinquency is essentially परत तो मुद्दा कशामुळे सांगा कॅपिटलिस्टिक इकॉनॉमी मुळे आहे. कशामुळे भांडवलशाही हा leads to the unequal distribution of the wealth. हा, ज्यात काय केलं सांगा तर संपत्ती अनइक्वल डिस्ट्रीब्यूट झालेली आहे तिथं. हा, देन थर्ड पॉइंट. Okay, in economic system based on the capitalism, economic cycle of inflation and deflation are frequent. ज्या देशामध्ये कॅपिटलिझम आहे त्यांच्याकडे इन्फ्लेशन डिफ्लेशन सारखं राहणार. इन्फ्लेशन डिफ्लेशन आठवतं तुम्हाला काय, मंदी झाली दरवाढ झालं की काय म्हणायचं इन्फ्लेशन. उलट बोलले मी, मंदी झाली म्हणजे काय झालं तर डिप्लेशन. हा, आणि दरवाढ झाली म्हणजे काय झालं तर त्याच्यात तेजी असली मार्केटमध्ये की त्याला काय म्हणतो आपण तर इन्फ्लेशन. आणि रेट डिक्रीज व्हायला लागलेल्या आहेत, पैशाची किंमत कमी व्हायला लागलेली आहे, तर त्यावेळेला काय होतं सांगा तर डिफ्लेशन म्हणून कन्सिडर केलं जातं. बस हा, दॅट्स इट, नॉट मोर दॅन दॅट. पुढचं काही घ्यायचं नाही बिकॉज वी डोंट हॅव द बाउंगर्स थेरी फॉर युअर स्टडी. हा, सो दिस इज मोर दॅन इनफ. हा, अँड यू वॉन्ट की वेअर इट इज कॉजेस ऑफ क्राईम कुठं आहे तर फर्स्ट युनिट जिथं एंड होतोय. Okay, now you all give your attention. हा, causes of crime असं आपल्याला पेपरचा क्वेश्चन येणार आहे. डिफाइन क्राईम, स्टेट द ॲट्रिब्यूट्स ऑफ क्राईम अँड स्टेट द कॉजेस ऑफ क्राईम. युअर आन्सर विल बी इंट्रोडक्शन, क्राईमची मिनिंग अँड डेफिनेशन, क्राईमचे कॅरेक्टरिस्टिक्स किंवा ॲट्रिब्यूट्स. हा, आणि त्याच्यानंतर मग कॉजेस ऑफ क्राईम. मग त्याच्यामध्ये हेरिडिटरी अँड क्राईम मध्ये काय कनेक्शन आहे सांगायचं, लोब्रेसो. डिफरन्शियल असोसिएशन थिअरी सांगायची. क्राईम इज अ लर्नड प्रोसेस. हा, इकॉनॉमिक फॅक्टर अँड क्राईम म्हणजे लक्षात आलं आता जे आपण डिस्कस केलं ते बॉंगरची थेरी आणि कार्ल मार्क्सची थेरी. पेज नंबर इथे टाकून दिलेला आहे. हा, आणि मल्टिपल अप्रोच थेरी आणि मग त्याच्यामध्ये ABCD वगैरे. हा, मीडिया आणि क्राईम, इकोलॉजी ऑफ द क्राईम, रिलीजन अँड क्राईम. हा, फॅमिली डिसऑर्गनायझेशन अँड क्राईम. जे मल्टिपल कॉजेस आहेत ते मल्टिपल कॉजेस इथे द्यायचे. म्हणजे हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन हा असं तुम्हाला तिथून थोडं थोडं मटेरियल कॅच करून काय करायचं तर लिहायचं आहे तिथं. कॉजेस ऑफ क्राईम किंवा कॉजेशन ऑफ क्राईम असं म्हणून काय करतील तर विचारतील. डिड यू गेट निकिता, बबिता आणि सगळ्यांनाच लक्षात आलं का इनफॅक्ट? Yes, ma'am. Yes, ma'am. हो मॅम. ओके,
तुम्हाला सगळ्यांना ऋतुजा, वैष्णवी, तब्बू, नंदिनी. Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. चल. एक आता शॉर्ट नोट छोटीशी आपल्याला बघायची आहे, म्हणजे आपला युनिट नंबर जो हा 2 आहे तो पूर्ण काय होईल सांगा तर एंड होईल. आणि ती छोटीशी शॉर्ट नोट तशी आपण ऑलरेडी बघितलेलीच आहे ऍक्च्युली. कुठली शॉर्ट नोट आहे सांगा तर हेरिडिटरी आणि क्राईम. पण आपण ते नोट्स प्रॉपर वेगळ्या बनवलेल्या आहेत, कारण त्याच्यावर शॉर्ट नोट येते म्हणून एक वेगळ्या नोट्स सुट्ट्या त्याच्या परत बनवलेल्या आहेत आपण. सो विल डील विथ द हेरिडिटरी अँड क्राईम. याचं इंटर रिलेशनशिप आपण डिस्कस करूया. ओके, लेट्स स्टार्ट. हा अगदीच सोपी आहे, बघितलेली थेरी आहे परत आपण ती पूर्ण. हा लेट्स स्टार्ट. रोमन इंट्रोडक्शन. लोम्ब्रिसो ऑन्थ्रोपोलॉजिस्ट आहे, शरीरशास्त्रज्ञ. हा कारण त्याने क्राईम आणि बॉडी कॅरेक्टरिस्टिक्सचा को रिलेशनशिप एस्टॅब्लिश केलेला आहे. हा थ्रू दर बायोलॉजिकल, दोन्ही त्यांना क्रिमिनल इज अ बॉर्न म्हणजे बायोलॉजिकल. हा आणि क्रिमिनल आहे म्हणजे तो जरा उंचीनं कमी असेल, उंचीनं जास्त असेल, त्याच्या दाताची काहीतरी वेगळीच रचना असेल, स्ट्रक्चर असेल म्हणजे अँथ्रोपॉलॉजिकल. हा मम्मी. Okay, Lombroso, an anthropologist through their biological and anthropological research, succeeded in establishing a co-relationship between heredity of the criminal and its criminal tendencies. हा hereditary आणि criminal ह्याच्यामध्ये co-relationship आहे. हा Lombroso was the first criminologist to correlate the crime with the hereditary. क्राईमला हेरिडिटरीशी जोडणारा पहिला क्रिमिनॉलॉजिस्ट कोण सांगा तर लोम्ब्रोसो. हा so many criminologists who are influenced by the Lombroso accepted that heredity is the sole cause of a criminal behavior. We found that there are many other criminologists who accepted this theory of a Lombroso and who also believe की hereditary हे क्राईमचं काय असू शकते तर कॉज असू शकते असं बिलीव्ह करणारे काय सांगा तर अनेक क्रिमिनॉलॉजिस्ट आहेत तिथे. ही असर्टेड दॅट देर आर सर्टन पर्सन हु आर बाय बर्थ क्रिमिनल. म्हणजे त्यांना ती थेरी सांगली की कितीतरी असं गुन्हेगार असतात जे जन्मानच गुन्हेगार असतात, बर्थ क्रिमिनल असतात. पण ऑफकोर्स त्याची थेरी क्रिटिसाइज केली गेली कारण हेरिडिटरी हे एक कॉज ऑफ क्राईम म्हणू शकतो आपण, नो डाऊट. पण हेरिडिटरी हे सोल कॉज ऑफ क्राईम आहे असं म्हणणं काय सांगा तर चुकीचं आहे. सो बट दिस theory was highly criticized. Modern research have shown that hereditary influence have no connection with the criminality. So all about this theory can be discussed as under. Okay, then you will do the second point, Roman 2, hereditary and crime. Lombroso succeeded in establishing co-relationship between hereditary and crime. त्याच्यामधलं co-relationship त्यांना सक्सेसफुली एस्टॅब्लिश केलं. नंबर 2, the psychiatrist on the other hand located crime in a mental depravity. पण जे मानसशास्त्रज्ञ होते, सायकॅट्रिस्ट होते, त्यांना मात्र क्राईम कशात सापडते सांगा तर क्राईमचं कॉज त्यांना काहीतरी मानसिक कमकुवतपणा, मेंटल डिप्रेव्हिटी मध्ये सापडतं क्रिमिनॉलॉजिस्टच्या. द सायकोलॉजिस्ट एक्सप्लेन द क्राईम इन द टर्म ऑफ पर्सनॅलिटी डेव्हिएशन. त्यामुळे त्यांनी पर्सनॅलिटी डेव्हिएशन मध्ये क्राईमचं कॉज शोधलं. लक्षात आहे काल सांगितलेलं डेव्हिएशन म्हणजे बिहेविंग समथिंग डिफरंटली फ्रॉम अदर्स, दुसऱ्यांपेक्षा काहीतरी वेगळं बिहेवियर करणं म्हणजे काय सांगा तर डेव्हिएशन कन्सिडर केलेलं आहे तिथं. लोम्ब्रोसो वॉज द फर्स्ट क्रिमिनॉलॉजिस्ट टू कोरिलेट क्राईम विथ द हेरिडिटरी ऑफ क्रिमिनल. लोम्ब्रोसो काय आता सांगा तर पहिला क्रिमिनॉलॉजिस्ट होता ज्याने क्राईमला कशाशी कनेक्ट केलं, हेरिडिटरीशी कनेक्ट केलं तिथं. लोम्ब्रोसो asserted that there are certain criminal who imbibe म्हणजे ना जन्मानं घेऊन येणे, आतच असणे असं, विच इज देअर इनसाइड दॅट पर्सन म्हणजे इम्बाइब्ड. आपण म्हणतो ना माझ्या रक्तातच आहे, माझ्या जीन्स मध्येच आहे, दॅट इज इम्बाइब्ड. हु इम्बाइब द क्रिमिनॅलिटी बाय बर्थ. काही लोक असतात की ज्यांच्यामध्ये क्रिमिनॅलिटी कशी असते सांगा तर इम्बाइब्ड. आठवतं आपण परवा बघितलेलं, त्यांना काय म्हणायचं, लोम्ब्रोसोने केलेलं क्लासिफिकेशन ऑफ क्रिमिनल त्यातलं पहिलं क्लासिफिकेशन आठवतंय, हेरिडिटरी क्रिमिनलला तो काय म्हणतो, अटॅविस्ट. लक्षात असेल तर ही कॉल्ड देम अटॅविस्ट अँड हेल्ड दॅट सच अ क्रिमिनल वेअर इनकॉरिजिबल. सुधारता येत नाही ह्यांना, कशात सगळ्या हे क्रिमिनल्स इनकॉरिजिबल आहेत. ही अट्रिब्यूट कारण जन्मानच त्यांच्या रक्तात क्राईम आहे असं त्याचं मत आहे. त्यामुळे आपण रक्त कसं बदलणार, त्यामुळे त्यांना सुधारणं शक्य नाही असं त्याचं मत आहे. ही अट्रिब्युटेड दॅट द अटॅविस्ट टेंडन्सी इन देम ड्यू टू द हेरिडिटरी इन्फ्लुएन्स. त्यांच्यात ती टेंडन्सी काय सांगा तर अनुवंशिक इन्फ्लुएन्स मुळे त्यांच्यात ती टेंडन्सी आहे तिथं. ओके, नाव ह्याच्या थेरीवर काय केलं सांगा तर क्रिटिसिझम केलं. सो युअर नेक्स्ट पॉइंट काय म्हणून सांगा तिथं तर हेरिडिटरी क्राईम नंतर रोमन 3
criticism on hereditary as a sole cause of the crime. Number one criticism बघा, as a result of the persistent म्हणजे सतत continuous studies carried out in respect of ते तुम्हाला आठवते सांगितलेले आयडेंटिकल ट्विन्स ची स्टोरी त्या जुळ्या भावांची in the western countries it's now well established झालं त्या रिसर्च मुळे की when twins are separated early in a life and placed in a different environment they behave differently in their test and the ways of a life. काय केलं सांगा तर आपण त्यांना वेगवेगळ्या वातावरणामध्ये वाढवलं तर त्यांचा बिहेवियर आणि वे ऑफ लाईफ त्यांच्या आवडी निवडी टेस्ट काय निघलं सांगा सगळंच वेगवेगळं निघलं Number two, in other word, speaks of a strong hold of the environment and weaken effect of the hereditary on a crime causation. लक्षात येतं त्यामुळे एन्व्हायरमेंट हेरिडेटरी पेक्षा स्ट्रॉंग कॉज ऑफ क्राईम आहे. आपल्या अवतीभोवतीची परिस्थिती अनुवंशिकतेपेक्षा पण स्ट्रॉंग कॉज ऑफ अ क्राईम आहे असं कनेक्शन ह्यांनी काय केलं तर क्रिटिक्सनी सांगितलं तिथं देन बघा केलेला इट इज फर्दर पॉइंटेड आउट दॅट सर्टन रेसेस क्लान्स ट्राइब्स म्हणजे जाती जमाती सच एज जिप्सीज इन वेस्टर्न युरोप आर नोन टू हॅव इंडल्ज इन द क्रिमिनॅलिटी फॉर जनरेशन्स. इवन ह्या काही जातीची लोक गुन्हा करण्यामध्ये जनरेशन टू जनरेशन काय असतात तर इन्व्हॉल्ड असतात. जसं भारतामध्ये एक्झाम्पल म्हणून टाकलं इन इंडिया the Kanjar and Lohar of the Rajasthan, Baluchis are some of the nomadic tribes, काही tribals आहेत त्या which habitually pursue the criminal trait and take the criminality as a mode of life. त्यांच्या जीन्स पेक्षा ना गुन्हा त्यांच्या जगण्याची पद्धत झालेली असते मोड ऑफ लाईफ झालेलं असतं त्यांचं इट मे however be pointed out that it's not a hereditary instinct that motivate them to indulge in the criminal behavior. अनुवंशिक गुन्हेगारी आले म्हणून ते गुन्हा करतात असं नाही हे जे ट्रायबल लोक वगैरे दिलेले बट द रिअल कॉज लाईज इन द फॅक्ट दॅट दे आर ब्रॉट अप इन द क्रिमिनल एन्व्हायरमेंट. तो वाढलेलेच तसे आहेत त्यांच्या अवतीभोवती त्यांनी तेच बघितलेलं आहे. जसं मला लहानपणापासून माझ्या घरामध्ये किराणा दुकान व्यवसाय दिसलेला तर मग मला कुठल्याही दुसऱ्या गोष्टीपेक्षा पटकन आवडणारी गोष्ट काय असते तर किराणा शॉप मला जास्त पहिलं आवडतं. कधी कधी मला स्वतःला असं शिकवताना पण वाटतं की ह्यापेक्षा निवांत म्हणजे किराणा शॉप आहे कारण मी ते बाय बर्थ बघितलेलं. तसंच यांनी बाय बर्थच जे काय बॉर्न अँड ब्रॉटअप एन्व्हायरमेंट होतं ते एन्व्हायरमेंट त्यांचं कसं होतं सांगा तर क्रिमिनल एन्व्हायरमेंट होतं. बर्थ पेक्षा पण नंतर जेव्हा वाढत गेले ट्रायबल लोक त्यांची काय म्हणायचं ब्रॉटअप होत गेले त्यावेळेला त्यांच्या अवतीभोवतीचं एन्व्हायरमेंट कसं होतं सांगा तर क्रिमिनल एन्व्हायरमेंट होतं सगळं तिथं. अनदर रिझन फॉर देअर क्रिमिनल ट्रेट इन अ सोसायटी इज डिस्ट्रस्ट फॉर देम. आणखीन एक महत्वाचा मुद्दा ह्या ट्रायबल लोकांना सामान्य माणसं आपल्यात समाविष्ट करून घ्यायला तयार होत नाहीत त्यांना वेगळं समजतात त्यामुळे आपोआपच ते क्रिमिनॅलिटीकडे जातात तिथं. Another reason for their criminal trait in the society is distrust for them, which make them indifferent to social norm. त्यामुळे ते समाजात राहतच नाहीत ना त्यामुळे त्यांना कळतच नाही की मारणं गुन्हा आहे चोरी गुन्हा आहे कारण ते नॉर्मल समाजामध्ये कधी वाढलेले राहिलेले नसतात अँड दे इंडल्ज इन द अँटी सोशल ऍक्ट्स विच आर कॉल्ड इन द क्राईम. आणि त्यामुळे कीपिंग आयसोलेटेड फ्रॉम सोसायटी दे इन्वॉल्ड इन द अँटी क्रिमिनल ऍक्ट. ऑटोमॅटिकली कशात इन्वॉल्ड होतात सांगा ते अँटी क्रिमिनल ऍक्ट मध्ये इन्वॉल्ड होतात. द मेंबर ऑफ दिस ट्राईब erroneously believe that they are not accountable to society. सोसायटीत कधी राहिलेलेच नसतात ना ते सो दे फील दैट दे आर नॉट अकाउंटेबल टू सोसाइटी. इस सोसाइटी का वो हिस्सा ही नहीं है तो सोसाइटी को आंसर देने के लिए वो कहीं से भी लायबल नहीं है ऐसा उनका थॉट प्रोसेस ही हो जाता है वहां पे. देन देखो द ट्राइबल ऑफेंसेस committed in Adivasi and tribal area of India deserve special mention. They are mostly due to the आणखीन एक स्ट्रॉंग रिझन बघा अंधश्रद्धा. ते काय लोक शिकलेले वगैरे नसतात तर आपोआप त्यांच्याकडे ते गुन्हे कशामुळे घडतात सांगा अंधश्रद्धेमुळे पण बरेच गुन्हे घडतात. दे आर मोस्टली ड्यू टू द सुपरस्टिशियस बिलीफ इन द कशामध्ये सांगा तर विचक्राफ्ट चेटकीन पेटी क्वारल्स अगदी किरकोळ भांडण झालं सेक्शुअल इंटेलिजन्स कारण त्यांच्याकडे काय मॅरेज इन ही इन्स्टिट्यूट नसतेच. इंटॉक्सिकेशन ड्यू टू द एक्सेसिव्ह कन्झम्पशन ऑफ द लिकर एस्पेशली फेस्टिवल सीझन मध्ये वगैरे एक्सेसिव्ह कन्झम्पशन ऑफ लिकर होतं त्या काळात मग गुन्हे घडतातच घडतात कारण त्यांना गुन्हा करणं म्हणजे कॉमन वे ऑफ लाईफ आहे रादर दॅन बर्थ अक्वायर्ड थिंग. त्यांना ते काय सांगतात जगण्याची पद्धत आहे ती त्यांची. They therefore the result of the peculiar socio-economic condition of the tribal life and many a time the cause are a petty and motive insignificant.
मोठी बिटी काय नसते, अगदी पेटी म्हणजे किरकोळ कारण असतं, पण त्यांना त्यात काय विशेष वाटत नाही. गुन्हा म्हणजे त्यांची जगण्याची काय सांगा एक पद्धत आहे तिथं. हा दस इट वुड नॉट करेक्ट टू अट्रिब्यूट द क्रिमिनॅलिटी इन ट्रायबल टू द हेरिडिटरी फॅक्टर. हा त्यामुळे ट्रायबल लोकांचे गुन्हे आणि हेरिडिटरी ह्याला आपण कनेक्ट नाही करू शकत, कारण तिथं गुन्हेगारांच्या पोटी जन्माला येण्यापेक्षा महत्वाचा मुद्दा काय सांगा तर गुन्हेगारी वातावरणात ती बॉर्न अँड ब्रॉटअप होतात, त्यामुळे ते काय म्हणतात तर गुन्हेगार बनतात तिथं. त्यामुळे वी कांट कनेक्ट ऑलवेज द ट्रायबल पीपल विथ द हेरिडिटरी एज अ कॉज ऑफ द क्राईम देअर ऑन. ओके, त्यामुळे लोमब्रोसोलाच पटलं, त्यामुळे त्याने स्वतःच व्ह्यू नंतर काय केलं सांगा तर मॉडिफाय केला तिथं. त्यामुळे रोमन 4 काय करणार सांगा तुम्ही तर Lombroso at the latter stage modified his earlier view. It is significant to note that even Lombroso at the latter stage modified the earlier view and suggested that 1/3 of the criminal by nature are a criminal type. By nature the criminal असतात ते कोण फक्त 1/3 आहेत. He argued that other 2/3 are insane criminal असतील, ज्याच्यामध्ये idiot पॅरानॉयसिस फक्त इडियट टाकला तरी चालतंय. हु सफर फ्रॉम अल्कोहिझम, एपिलेप्सी म्हणजे फिट वगैरे येते त्यांना, और हेस्टेरिया भ्रम होत असतात. ही प्रेफर टू कॉल देम कधी कधी गुन्हा करणारे, ओकेजनल क्रिमिनल. सच अ क्रिमिनल आर इनकेपेबल ऑफ ऍडजस्टिंग देमसेल्व्स टू द नॉर्मल सोसायटी. आणि अशी लोक स्वतःला नॉर्मल सोसायटीमध्ये ऍडजस्ट करायला काय असतात सांगा तर इनकेपेबल असतात, असं कोण म्हणते तर लोमब्रोसो. ओके, सो ती आपली छोटीशी शॉर्ट नोट जी आपण ऑलरेडी बघितलेली, फक्त त्याला जरा वेगळा अँगल देऊन हेरिडिटरी अँड क्राईम अशी शॉर्ट नोट एक 2-3 वेळा आलेली आहे पेपरला, तरी शॉर्ट नोट आपण काय केली तर डिस्कस केली. आणि बाय द वे आपण आपला युनिट 3 जो आहे तो इथे काय केलं, सॉरी माय मिस्टेक, युनिट 2 जो आहे स्कूल्स ऑफ क्रिमिनॉलॉजी तो आपण इथे काय केलेला आहे एंड केलेला आहे. आता आपल्याला स्टार्ट करायचं होतं युनिट 3, ज्याच्यामध्ये आपल्याला स्पेसिफिक क्राईम्स आहेत. आता व्हाईट कॉलर क्राईम, ऑर्गनाइज्ड क्राईम किंवा जुवेनाइल डेलिंक्वेन्सी, किंवा सेक्स क्राईम्स किंवा वुमन क्राईम्स, असे अलग अलग पॉइंट्स काय केलेले आहेत त्यांनी दिलेले आहेत. मोस्ट प्रॉबेबली बरेचसे पॉइंट आपले शॉर्ट नोटला येतात. एखाद दुसरा म्हणजे व्हाईट कॉलर क्राईम वर ब्रॉड क्वेश्चन आहे, जुवेनाइल डेलिंक्वेन्सी वरती पण ब्रॉड क्वेश्चन, त्यांच्या मनात आलं तर कशावरही ब्रॉड क्वेश्चन येईल, कारण तुम्हाला माहिती आहे मेनी टाइम दे गो फॉर दिस फॅक्ट. शॉर्ट नोटचे क्वेश्चन ब्रॉडला असतात, ब्रॉडचे शॉर्ट नोटला असतात. सो व्हॉट विल हॅपन आय डोंट नो, बट एक कॅज्युअल किंवा एक कॉमन जनरलायझेशन असं आहे की व्हाईट कॉलर क्राईम वर ब्रॉड क्वेश्चन येतो, जुवेनाइल डेलिंक्वेन्सी वरती एक ब्रॉड क्वेश्चन बऱ्याचदा असतो तिथं. बाकी बरेच पॉइंट जे आहेत ते शॉर्ट नोटलाच काय करतात तर विचारतात तिथं. नोट्स मध्ये मटेरियल थोडं वर खाली असेल, म्हणजे सिक्वेन्स न जसं सिलेबस मध्ये तसं नाहीये. पॉइंट्स आपण काय केलेले आहेत, जसं मटेरियल मिळत गेलेलं आहे तसं आपण ते नोट्स मध्ये टाईप और लिहित गेलेलं आहे. त्यामुळे ते मटेरियल काय असू शकेल तर थोडं वर खाली असू शकेल. तर आता सिक्वेन्स वाईज पहिलं जे आहे नोट्स मधल्या सिक्वेन्स वाईज पहिलं जे आहे ते कुठले घेतलेलं आपण ऑर्गनाइज्ड क्राईम्स असा कन्सेप्ट आपण काय करतोय तर पहिला घेतोय. बट बिफोर दॅट ओव्हरऑल आता युनिट 2 आपण एंड केलेला आहे. कुणाला युनिट 2 वरती कुठलाही कसलाही डाऊट आहे काय? Yes, ma'am. Okay. Organized crime is the first concept we are going to see here. Organized crime म्हणजे माहिती तुम्हाला संघटित गुन्हे. There are certain types of a crime which generally cannot be committed by one person because that need a chain. Some person to commit the crime, some person to deal with the money, some person to hand over the goods to the other. Some person required to manage the police and etc. So there are certain types of the crime actually which cannot be committed by the single person. And for commission of that crime, generally there is a group, and that group coming together commits that crime. Say for example, you can take out drugs. ड्रग्ज जे काय रॅकेटिंग चालतंय ते जनरली एक व्यक्ती करू शकत नाही, कारण एक घेणारा, एक विकणारा, एक ते ड्रग्ज कन्झ्युम करणारा असेल, किंवा कुणीतरी ते ड्रग्ज पुढे पास आउट करणारा असेल, कुणीतरी ते कस्टम मधनं ड्रग्जना दुसरीकडे ट्रान्सफर करणारा असेल. म्हणजे त्यांची एक अख्ख्या जगभर काय असतं सांगा तर साखळी असते आणि ते संघटित पद्धतीने गुन्हे करतात. फार भयंकर असतात हे गुन्हे, कारण ह्यांना शोधणं अवघड असतंय. त्यांची सगळी चेन असते, एकाचं दुसऱ्याला काही माहित नसतं, अजिबात एकमेकांचं नाव डिस्क्लोज करायला तयार होत नाही.
त्यामुळे इट्स व्हेरी डिफिकल्ट टू फाइंड आउट अँड ट्रेस दिस टाइप ऑफ अ क्रिमिनल्स. म्हणून हा टाईपचा गुन्हा सोसायटीला काय सांगत तर खूप घातक म्हणून कन्सिडर केलं जातं, खूप डेंजरस म्हणून कन्सिडर केलं जातं. हा, सो लेट्स स्टार्ट विथ द फर्स्ट पॉइंट, ऑर्गनाइज्ड क्राइम इंट्रोडक्शन. ऑर्गनाइज्ड क्राइम is defined how बघा, those involved normally in working with the other, they did not commit the crime single-handedly. They involved working with the others. Those involved normally working with the others in continuing the serious criminal activities. कशासाठी? ऑफकोर्स पैसा मिळवण्यासाठी. फॉर सबस्टॅन्शियल प्रॉफिट एल्सवेअर. लक्षात येते बघा, ऑर्गनाइज्ड क्राइम म्हणजे काय सांगा, दोज इन्वॉल्ड normally working with the others in continuing serious criminal activities for substantial part elsewhere. Organized criminal that work together for a duration of the particular criminal activity or activities and so called as an organized group. एक पर्टिक्युलर ड्युरेशन साठी एका पर्टिक्युलर ऍक्टिव्हिटी साठी ते एकत्र येतात. मेनी ग्रुप आर इन प्रॅक्टिस. काय असतं सांगा, त्यांचं नेटवर्क असतं. डू नेटवर्क ऑफ क्रिमिनल that come together for a duration of the criminal activity, acting in a different role depending on their skills and expertise. प्रत्येकाचं आपलं आपलं स्किल असतं, त्याला त्या स्किलचं काम देतात आणि ऑर्गनाइज्ड रित्या गुन्हा करत असतात. सो ऑर्गनाइज्ड क्रिमिनल मेक यूज ऑफ द स्पेशलिस्ट. वेळ पडली तर ते रिस्पेक्टिव्ह काम करायला सोशलिस्टची पण काय करतात सांगा, ते मदत घेतात. आणि इवन क्राईम गँग्सचा पण उपयोग करतात. सो ऑल अबाउट द ऑर्गनाइज्ड क्राईम कॅन बी डिस्कस्ड ॲज अंडर. ओके, रोमन 2 ऑर्गनाइज्ड क्राईम. क्रिमिनली क्रिमिनॅलिटी इज अ ग्लोबल फिनॉमिनन. तुम्हाला माहिती आहे, गुन्हा हा काय फक्त इचलकरंजी पुरता मर्यादित नाही किंवा फक्त महाराष्ट्र किंवा भारतापुरता मर्यादित नाहीये, तर हा ग्लोबल प्रॉब्लेम आहे. विथ द ऍडव्हान्समेंट ऑफ द टाइम अँड डेव्हलपमेंट ऑफ द नॉलेज अँड टेक्निकॅलिटी, द कॉम्प्लेक्सिटी ऑफ द लाईफ हॅव इन्क्रीज्ड. Therefore, number of persons has taken criminality as a profession. आजकाल लोकांचा गुन्हा करणं हे जगण्यासाठीचं काय झालंय सांगा, तर प्रोफेशन बनलेलं आहे लाईव्हलीहूडचा. आणि त्यामुळेच अपॉर्च्युनिटी मिळते टू द क्रिमिनल टू ऑर्गनाइज देमसेल्व्स ना. क्रिमिनल गँग्स वगैरे काय करतात तर बनवतात. मग रोमन 2 मध्ये कॅपिटल ए पॉइंट काय करणार सांगा आपण, ऑर्गनाइज्ड क्राईमचं मिनिंग आणि डेफिनेशन. नंबर 1 पॉइंट, Dr. Walter Reckless's definition. What he is saying is that, see, organized crime as an unlawful misadventure. काय सांगा, हे अनलॉफुल मिसएडव्हेंचर आहे. ऍडव्हेंचर आहे पण ऍडव्हेंचर कसं सांगा, इट्स अ मिसएडव्हेंचर. मीन्स असा ऍडव्हेंचर जो करायला नाही पाहिजे पण आपण एकत्र असल्यामुळे घाबरत नाही आणि तो आरामात करतोय. इफ आय हॅव बीन अलोन, आय मे नॉट हॅव टेकन दॅट डेंजर. But because I have the supporting hand, I have my gang, I will go for that particular crime easily because I have the supporting hand in the commission of the crime thereof. See, organized crime as an unlawful misadventure which is carried on by the boss, his operator. वरती बॉस असेल, बॉसचं सांगणं खाली ऑपरेट करणारे ऑपरेटर असतात, who from the hierarchical structure for a specified period. प्रॉपर हायरार्की असते. ह्याला सांगणार, मग तो त्याला सांगणार, तो त्याला सांगणार, आणि अशी त्यांची प्रॉपर तो क्राईम कमिट कसा करायचा, हायरार्ची असं ऍक्च्युअली सांगायला पाहिजे. हे हायरार्चिकल असते, पिरामिडिकल. वरती एक बॉस असेल, तो खालच्या लोकांना इन्स्ट्रक्ट करेल, तो खालच्या लोकांना, तो मग खालच्या लोकांना, आणि खालची लोक त्याला काय करतील तर इम्प्लिमेंट करतील तिथं. अकॉर्डिंग टू सेलिन काय बघा तिथं, ऑर्गनाइज्ड क्राईम रिझम्बल म्हणजे सिमिलर दोज इकॉनॉमिक ऍडव्हेंचर आहेत हे और एंटरप्राइज विच आर ऑर्गनाइज्ड. एकत्र आलेत ही लोक, पण कशासाठी सांगा, टू कॅरी ऑन द इलिगल ऍक्टिव्हिटीज. इलिगल ऍक्टिव्हिटीज ना करण्यासाठी म्हणून ही लोक काय झालेली आहेत सांगा, तर एकत्र आलेली आहेत. द पर्पज ऑफ द ऍक्टिव्हिटी काय सांगा ह्या प्रकारच्या, इज टू गेन द ह्यूज प्रॉफिट थ्रू द इलिगल मीन्स. इलिगल मीन्स न प्रॉफिट करणं हेच याचं पर्पज आहे. ऑर्गनाइज्ड क्राईम हॅव बीन इन एक्झिस्टन्स सिन्स एव्हरी सोसायटी. लॉंग काळापासून एव्हरी सोसायटीमध्ये आहे. क्रिमिनल ऑर्गनाइज देम इनटू द ग्रुप टू कॅरी आउट देअर इलिगल ऍक्टिव्हिटी. आपल्या इलिगल ऍक्टिव्हिटीज ना कॅरी आउट करण्यासाठी हे काय करतात सांगा, तर ग्रुप्स फॉर्म करत असतात क्रिमिनल्स. नाव यू नीड नॉट टू गो ऍक्च्युअली फॉर दिस डेफिनेशन ऑफ अ टाफ्ट अँड